नमस्कार, मी संदीप साळुंके। लाईव्ह पाठ चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण आलो आहोत वैभववाडी येथे। वैभववाडी जिल्हा सिंधुदुर्ग। वैभववाडी हे तालुक्याचं ठिकाण आहे। वैभववाडी तालुक्याचं मेन ठिकाण वैभववाडी शहर आहे। आता मी वैभववाडी शहरामध्ये आहे आणि माझ्या मागे जो बोर्ड आहे तो आहे वैभववाडी शहराचा। त्याच्या म्हणजे हे शहर या साईडला आहे, या साईडला आहे तरळा। म्हणजे वैभववाडी शहर हे तरळा ते कोल्हापूर जो महामार्ग आहे त्याच्यावरती आहे। समोर दिसतोय तो शहराचा मुख्य चौक आहे। तर आता आपण जरा एक फेरफटका मारून पाहूया वैभववाडीची बाजारपेठ। तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी नेहमी वर्दळ असते आणि ही मेन बाजारपेठ आहे। इथे वैभववाडी तालुक्यातील मेन बाजारपेठ वैभववाडी तालुका प्लस बाजारपेठ, त्याच्यामुळे या ठिकाणाला विशेष महत्त्व आहे। या ठिकाणी खूप लोक येतात आणि हे आहे वैभववाडी पोलीस स्टेशन। त्याचं हे समोर दिसतं ते बोर्ड आणि मागे दिसतं ते पोलीस स्टेशन। आणि हे एकदम वैभववाडीच्या हे चौकाच्या बाजूलाच आहे। हे समोर दिसतं ते वैभववाडी चौक आहे। चौकाच्या बाजूला वैभववाडी पोलीस स्टेशन। तर आता आपण एक छोटा फेरफटका मारूया आणि इथली बाजारपेठ समजून घेऊया। हे बाईक सर्व्हिस सेंटर आहे। इथे बाजूला आहे महाकाली कन्स्ट्रक्शन। या ठिकाणी सर्व प्रकारचे वस्तू मिळतात, त्यामुळे पूर्ण तालुक्यातील लोक येतात। आणि तरळे ते कोल्हापूर या महामार्गावर असल्यामुळे इथे वर्दळ असते नेहमी। असे बसेस या कोल्हापूरला जाणाऱ्या लोकल बसेस इथे असतात। तर आता आपण चौकामध्ये आहोत। हा आहे मेन चौक वैभववाडीचा आणि या चौकामध्ये आहे अमृततुल्य मैत्री चहा। या चौकाच्या समोर आहे हॉटेल वैभव। हे पूर्ण हॉटेल वैभव आणि रेस्टॉरंट। हा आहे वैभववाडीचा मेन चौक। तर आता मी उभा आहे या चौकामध्ये। म्हणजे या ठिकाणी तीन रस्ते एकत्र आले आहेत। हा आहे तरळ्यावरून आलेला रस्ता तरळे। या साईडला आहे कोल्हापूर आणि हा तरळ्याच्या बाजूला हा जो रोड गेला आहे तो गेला आहे फोंड्याला। तर असा तिठा आहे इथे। म्हणजे तीन रस्ते एकत्र झाले आहेत आणि त्या तिठ्यावरती आहे वैभववाडीचं मार्केट। तर आता आपण एक जरा फेरफटका मारूया। इथे सर्व प्रकारची दुकानं आहेत। इथे ही कपड्याची दुकानं आहेत। इथे उदय कलेक्शन हार्डवेअर आहे, श्रीराम हार्डवेअर। तर आता आपण इकडून आलो तिठ्यावरून आणि आता आपण फोंडा रोडला चाललो आहे। या रोडवरती खूप सारी बाजारपेठ आहे, पुढेपर्यंत बाजारपेठ आहे। इथे तुम्हाला भाजी मिळेल, सर्व काही मिळेल एनी टाईम। आणि वैभववाडीचा आठवड्या बाजार असतो बुधवारी। तर या ठिकाणी जुनं बस स्टँड होतं, म्हणजे बस थांबा आहे आणि आता बस स्टँड मागे आहे या साईडला। या रोडवरून आलो आपण। हे आहे वैभववाडीचं बस स्टँड आतमधलं। तो बाहेर होता तो बस थांबा। आता या ठिकाणी बस स्टँड आहे वैभववाडी येथील। आता आपण पुन्हा फोंडा रोडकडे जाऊया। शॉर्टकट आहे इथे। बस स्टँडचा मेन गेट त्या साईडला आहे। इथे आहे बस स्टँडचा मेन गेट। तर आता आपण पुन्हा चाललो आहे फोंडा रोडकडे। एक राऊंड मारूया फोंडा रोडला। तर आता आपण पुन्हा आलो आहे फोंडा रोडला। आपण इथून आतमध्ये गेलो होतो। हे आता इथे कांदे आणि बटाटे ठेवले आहेत। आठवडा बाजार आल्या या आणि इतर वेळी आहे तुम्हाला। म्हणजे आठवडा बाजाराला अजून व्हरायटी मिळेल पण इतर वेळी पण इथे सर्व सामान मिळते। बघा, कोकम आहे, कोकम सरबत आगूळ सर्व काय आहे इथे। कडधान्य, मासे सुद्धा आहेत नदीचे, गोड्या पाण्यातले मासे आहेत।
इथे केळी ठेवले आहेत, पुढे पण मार्केट आहे। इथे तुम्हाला सर्व प्रकारचे फळे मिळतील। अशी खूप मोठी बाजारपेठ आहे वैभवडीची। त्या साईडला पण खूप सारे दुकान आहेत, स्टील दुकान आहे, इकडे क्लॉथ सेंटर आहे। तर ही बाजारपेठ पुढेपर्यंत आहे सर पूर्ण। आता आपण त्या बाजूला जाऊया, तिथली दुकानं पाहूया काय आहेत ते। आम्ही आता फोंडा रोडला आहे, म्हणजे बाजारपेठ थोडी या रोडला जास्त आहे। इथे सर्व दुकानं आहेत, क्लॉथ सेंटर, कपडे मिळतील इथे। तर आता आतमध्ये हे मेडिकल सेंटर आपलं मेडिकल आहे, इथे गणेश इथे पण भाजी सेंटर आहे, पालेभाजी भाजी मिळेल तुम्हाला इथे। तर आता पुन्हा आपण आलो चौकाकडे, म्हणजे तो तिठा आहे तिथे, ज्या ठिकाणी कोल्हापूर तरळे मार्ग आणि होंडा मार्ग जॉईंट होतो। तर आता आपण बऱ्यापैकी फिरलो आहे मार्केट। तर असं आहे हे वैभववाडीचं मार्केट, वैभववाडी तालुका जिल्हा सिंधुदुर्ग येथील मार्केट आपण पाहिलं। बुधवारी इथला बाजार असतो दर बुधवारी, आणि त्यावेळी बाहेरचे व्यापारी सुद्धा येतात, म्हणजे इथे फुल गजबजाट असतो। पुन्हा आता आपण आलो चौकामध्ये, या आता आपण चौकामधून थोडं पुढे आलो, पुन्हा आता आलो बस स्थानकाकडे। हे बस स्टँडची एंट्री, आपण मगाशी दुसऱ्या एंट्रीने गेलो होतो, आता एक बस निघाली इथून, इथं जायला देऊया आपण जरा। तर हे आहे वैभववाडी येथील बस स्थानक, या साईडला तरळ आहे, अजून एक बस निघते इथून। तर अशा प्रकारे आहे वैभववाडी येथील बाजारपेठ, म्हणजे वैभववाडी शहर आहे। तर तुम्हाला हा वैभववाडी शहरात आणि वैभववाडी बाजारपेठेचा एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा। नाही पाठ चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा, आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील। तर आज आपण पाहिलं वैभववाडी शहर, धन्यवाद।